नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आज पळया आयचे खबरो। कारवार मडगांव डीएमई रेल्वेन काल रात्री केलो प्रवाशालो घोटाळो। कारवार कारवारच्यान गोंय राज्याच्या उद्योगाचेर अवलंबून आशिले बरेच जण युवक युवती आणि ज्येष्ठ आणि इतर प्रवासी आसात। सकाळी शिरवाड रेल्वे स्टेशनावेल्यान 6 ते 6:10 या वेळा सुटच्या डीएमई रेल्वेचेर वचून परत सांजेर मडगांवच्यान त्याच डीएमईचेर परत येतात। मडगांवच्यान सांजेचे 7 ते 7:10 या वेळार मडगांवच्यान सुटची ही रेल्वे काल ब्रेस्तारक 10 ऑगस्टाक रात्रीन 10 वाजता पर्यंत डीएमई रेल्वेचे इंजिन नादुरुस्त जाल्ल्यान दुरुस्ती करचे काम चालू आशिले आणि अखेर पर्यंत हे दुरुस्ती झालेच ना असे रेल्वे कर्मचाऱ्यांच्या कळला। सदाच्या प्रमाणे काल सांजेर 5:30 वाजल्यानंतर मडगांव रेल्वे स्टेशनार सदा प्रमाणे कारवार यो वच करचे बरेच कामगार प्रवासी आणि इतर काही प्रवासी आशिले। डीएमई रेल्वे नादुरुस्त असा असे कळ रात्रीचे 10 वाजले तरी ती नादुरुस्तच उरली। त्यांनाच दिवाचांद मडगांव येऊची रेल्वे येऊन पावली। अखेर थंय हजर आशिल्ल्या कारवारपर्यंत येऊच्या प्रवाशांक ती दिवार रेल्वे कारवारपर्यंत सोडची विनंती करतरेत रेल्वे अधिकाऱ्यान ती दिवार रेल्वे कारवारात डीएमई बदलाक सोडली आणि रात्रीन 11 वाजताना ती कारवार शिरवाड स्टेशनार पावली। कामाक वयच्या लोकांक तेमतेमगेल्या घर वचून जेवण करतेपर्यंत कितलो तरी वेळ झालो आणि परत 4 वाजता उठून दुसऱ्या दिवसाच्या कामाक वयची तयारी। या रेल्वे व्यवस्थेबद्दल सगळे प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली। कारवार भागात उद्योगसृष्टी ना जाऊन दुसऱ्या राज्याचेर अवलंबून आशिल्ल्यान हे त्रास सहन करचे पडतात। कारवारातच असे उद्योगसृष्टी स्थापना झाल्यार गांवच्या गांवांत कशा करून यो वच करूं जाता असे स्थानिक म्हणतात। सरकारान आणि प्रशासनान हेजो विचार करून कारवार जिल्ह्याच्या युवा वर्गाक बऱ्या तरेन मनुकुलाक मारक न जावनो सारखे कंपनी हाडणं उद्योग दिवचो आणि गोंय सरकारान बी इतर राज्यातल्यान गोंया येवच्या कामगारांच्या हितदृष्टीन अशी प्रवासात व्यत्यय येवनो म्हण काळजी घेवची गरज असा। खास करून कारवारच्या आमदारान आणि गोंयच्या आमदारान हेजेर लक्ष घालून रेल्वे सुविधा सुरळीत दवरचे बदल योग्य उपाययोजना करची अशी समस्त कारवारच्या युवा नागरिकाली म्हणणे असा असे प्रसार माध्यमाक कळयला। सात विसाय सुरची ट्रेन अजूनही 9 झाली तरी पण ट्रेन सुटते ना। त्या इंजिन आणि परत लायला इंजिन लायला बी कित प्रॉब्लेम असतात बोल। लोकल पावली कारवारच्या चित्ताकला ग्राम पंचायतीत दुसऱ्या टप्प्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष स्थानाचे आज मतदान झाले। कारवार कारवारच्या 18 ग्रामपंचायतीपैकी चित्ताकुलाची 36 सदस्य बळ आशिली होड ग्रामपंचायत। या ग्रामपंचायतीत दुसऱ्या टप्प्याचे अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणूक आज शुक्रवार 11 ऑगस्टाक झाले। 36 सदस्यांपैकी 2 सदस्य गैर आशिले। उरिल्या 34 सदस्याच्या निवडणुकीत अध्यक्ष श्री राजू तांडेल हेमी 14-19 मतान विजयी झाले तर 1 मत बाद झाले।
उपाध्यक्षस्थानक सुरत देसाई एमी 12-22 मतान विजयी झाले. अध्यक्ष राजू तांडेल आणि उपाध्यक्ष सुरत देसाई हेमका तेमतेमगेल्या अभिमान्यान शुभेच्छा व्यक्त केल्यात असे तेमगेल्या अभिमान्यान प्रसार माध्यमाक कळेला. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्या देवकार्याक आणि मंगलकार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळीपानां केळी होमाकडी तुळशी तांब्या पितळेची देवकृत्याची आयदना शंकर रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्यापाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणणार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंचा भागा भागात घराकडे पाहुची व्यवस्था दिले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट कॅनरा बँकेचं तळ मधलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. गोय राज्याच्या सीमा भागात मोफत रेबीज लसिका गोय सरकारली योजना कारवार. गोय राज्यात जसे रेबीज मुक्त राज्य म्हणून घोषणा केला तसेच गोय राज्याच्या सीमा भागाच्या तालुक्यात रेबीज मुक्त तालुका कडसाठी तेजस एक भाग म्हणून रेबीज मिशन या गोयच्या सरकारी संस्थेन कारवार तालुक्याच्या भागा भागात 1 महिन्यात 2000 जास्त रस्त्यावर फिरच्या बेवारस पेट्याक मोफत ही लसिका दिला. मे 2021 सालात गोय राज्य रेबीज मुक्त म्हणून घोषणा झाल्यानंतर राज्याच्या सीमा भागाच्या कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या तालुक्यात हो अभियान सुरू केला. कर्नाटक राज्याच्या कारवार जोयडा तालुक्यात महाराष्ट्राच्या सावंतवाडीत हे सुरू असा. कारवारात गेल्या 1 महिन्याच्या शहर आणि ग्रामीण भागात या मिशन रेबीज संस्थेचे 11 जणांचा पंगड या कार्यात सामील झाला. तिथून 2 सुणीधरचे 1 वाहनचालक आणि 8 जण लसिका तज्ञ असतात. आतापर्यंत 2000 जास्त लसिका देऊन झाल्यात आणि 2000 लसिका देऊची तयारी चालला. कारवारात लसिका झाल्यानंतर जोयडा भागात हो पंगड वयतलो असे मिशन रेबीज पंगडाचे प्रमुख लतीश भगत यांनी सांगले. या संस्थेक गोय सरकार आर्थिक अनुदान दिता. स्थानिक जिल्हा पंचायत पशुसंकोपना खात्याकडच्यान लसिका वितरणाक अनुमती घेतला. गोय सरकारान गोयच्या सीमा भागात सुद्धा रेबीज पसरू जायना म्हणून सुरक्षतेच्या दृष्टीन हे पाऊल उचलला असे कळला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचे दिल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. कारवार प्लस कोकणी बातमीपत्र हिंगा सोपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक इसर नका. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.